Hello student, in this video we learn the intersecting lines and the concurrent line. या व्हिडिओमध्ये आपण intersecting lines आणि concurrent lines म्हणजे काय हे आपण बघणार आहोत. Now first, the intersecting lines and the point of intersection. A pair of lines, line segment or rays are intersecting if they have a common point. This common point is the point of intersection. म्हणजे दोन लाईन्स असतील, लाईन सेगमेंट असतील किंवा रेज असतील, ह्या जर एकाच कॉमन पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होत असतील तर त्यांना काय म्हणायचं, इंटरसेक्टिंग लाईन्स. आणि त्यांचा जो इंटरसेक्टिंग पॉईंट असेल त्याला म्हणायचं पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. फॉर एक्झाम्पल आता इथं बघूयात, लाईन एम अँड लाईन एन ह्या दोन लाईन आहेत अँड दे आर इंटरसेक्टिंग ॲट पॉईंट पी. म्हणजे लाईन एममध्ये आणि लाईन एनमध्ये हा पॉईंट पी काय आहे, कॉमन आहे. हा एक सिंगल पॉईंट त्यांच्यामध्ये कॉमन आहे. देअरफॉर लाईन एम अँड लाईन एन आर कॉल्ड इंटरसेक्टिंग लाईन्स. म्हणजे लाईन एम आणि लाईन एनला काय म्हणतात, इंटरसेक्टिंग लाईन. लाईन एम अँड लाईन एन आर इंटरसेक्टिंग लाईन्स अँड द पॉईंट पी इज कॉल्ड द पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. आणि हा त्यांचा जो कॉमन पॉईंट आहे पॉईंट पी, याला काय म्हणायचं, पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. आता नेक्स्ट, द कॉन्करंट लाईन्स अँड द पॉईंट ऑफ कॉन्करन्स. आता कॉन्करंट लाईन कशाला म्हणायचं ते बघूयात. वेन 3 or more lines, when 3 or more than 3 lines, 3 किंवा 3 पेक्षा जास्त लाईन्स, when 3 or more lines intersect each other at a single point, then they are said to be a concurrent lines. The intersecting point is called the point of concurrence. जेव्हा 3 किंवा 3 पेक्षा जास्त लाईन्स आहे एकाच पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होत असतील तर त्याला म्हणायचं कॉन्करंट लाईन्स. आणि त्यांचं इंटरसेक्टिंग पॉईंट जो असेल त्याला म्हणायचं पॉईंट ऑफ कॉन्करन्स. एक्झाम्पल बघूयात. आता ह्या एक्झाम्पलमध्ये लाईन पी, लाईन क्यू अँड लाईन आर ह्या 3 लाईन्स आहेत आणि ह्या तिन्ही लाईन्स या पॉईंटमध्ये कुठे, या पॉईंट टीमध्ये इंटरसेक्ट होत आहेत. पॉईंट टीमध्ये इंटरसेक्ट होत आहेत. म्हणजे यांना काय म्हणायचं, लाईन पी, लाईन क्यू अँड लाईन आर. लाईन पी, लाईन क्यू अँड लाईन आर कॉन्करंट लाईन्स. आणि त्यांचा जो इंटरसेक्टिंग पॉईंट आहे 3 लाईन्सचा, त्याला म्हणायचं पॉईंट ऑफ कॉन्करन्स. पॉईंट ऑफ कॉन्करन्स. दुसरी फिगर बघूयात. या फिगरमध्ये लाईन ए, लाईन बी, लाईन सी अँड लाईन डी ह्या 4 लाईन दिलेल्या आहेत आणि त्यांचा इंटरसेक्टिंग पॉईंट कोणता आहे, हा पॉईंट यस. पॉईंट यस हा त्यांचा इंटरसेक्टिंग पॉईंट आहे. मग वेन 3 or more than 3 लाईन्स, म्हणजे लाईन ए, बी, लाईन सी अँड डी आर कॉल्ड द कॉन्करंट लाईन्स, कारण त्या एकाच पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होतात. अँड दर पॉईंट ऑफ इंटरसेक्शन, म्हणजे ज्या पॉईंटमध्ये ते इंटरसेक्ट होतात तो जो पॉईंट असतो, म्हणजे या ठिकाणी कोणता आहे, पॉईंट यस. पॉईंट यस इज कॉल्ड द पॉईंट ऑफ कॉन्करन्स. पॉईंट एसला काय म्हणायचं, पॉईंट ऑफ कॉन्करन्स.